नमस्कार मंडळी, मी प्रीती या कोकणची माणसं साधी बोली या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कुठून आहात हे नक्की सांगा. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. हॅलो एव्हरीवन, कुठून आहात? हाय निहार. आय एम क्राईंग. ओके निहार, कशाला रे रडतोयस? फेस टू फेस आय एम क्राईंग. माहीत तर असेलच, का नाही माहिती? महाडिक सर नमस्कार. महाडिक दादा, सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. थँक्यू सो मच. प्रिया म्हणतायत लाईक डन. थँक्यू प्रियाताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. हाय प्रियाताई, कुठून आहात नक्की सांगा आणि चॅनलला जॉईन व्हा लवकरात लवकर. निहार का रडतोय रे बाबा? हो, सचिन दादा, मी तुम्हाला बोललेली त्या चॅनलवर कमेंट करा म्हणजे मला तुम्हाला जॉईन करता येईल. मंडळी कमेंट करा लवकरात लवकर. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला जॉईन व्हा. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा. मी माझा कालचा एक्सपिरियन्स सांगणार आहे. काल मी गेलेली जम्मू काश्मीरमध्ये पत्नी टॉप या ठिकाणी स्नोफॉल पाहायला. तर तिकडचा एक्सपिरियन्स आम्ही कसं गेलेलो आणि काय काय मजा केली, धमाल केली हे मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी कमेंट करा. तर मी काल गेलेली पत्नी टॉप या हिल स्टेशनला. खूप छान आहे पत्नी टॉप. सचिन पाटील, हाय हाय. सचिन दादा हाय. सचिन पाटील नमस्कार, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. तर मी काल हिल स्टेशनला गेलेली. जम्मू काश्मीरमध्ये आहे हे जम्मूवरून 100 किलोमीटर तर आहेच आहे. 100 किलोमीटर पत्नी टॉप. आणि आम्ही गेलेलो सकाळी. त्यामुळे माझा आवाजही बसला आहे. थंडी भरपूर असते ना त्यामुळे. तर आम्ही इथून गेलो पहाटे 4:30 वाजता उठलो पत्नी टॉपला जाण्यासाठी आणि कार बुक केलेली आम्ही. तर कार बुक केली आणि आम्ही निघालो. किती वाजता? इथून 5:30ला निघालो. 4:30 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केल्या आणि जॅकेट वगैरे सगळं घालून मुलांना तयार करून आम्ही निघालो. आणि ही धुकं होतं, म्हणजे इथं नव्हतं, जम्मूमध्ये नव्हतं धुकं, पण बाकी अर्ध जम्मू म्हणजे पत्नी टॉपचं अर्धा पल्ला पार केल्यानंतर आम्हाला म्हणजे धुकं भेटायला सुरुवात झाली. आणि नंतर मग काय, जसं आम्ही इथून बसलो तसं मस्तपैकी म्हणजे याच्यामध्ये पहाट व्हायला आलेली ना, त्यामुळे भक्तिगीतं, गणपती बाप्पाची गाणी लावली आणि आम्ही प्रवास सुरू केला गणपती बाप्पा मोरया म्हणून. तर मग थोड्या वेळाने पुढे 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 गेलो आणि जशी घाट आला, म्हणजे पूर्ण टॉपला आहे पत्नी टॉप आणि जम्मू खाली आहे. तर प्लीज सर्वांनी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज पटापटा कमेंट करा. तर त्यानंतर आम्ही ना किती इथून 5:30ला निघालो. 9 वाजता आम्ही तिथं टच झालो मस्तपैकी. त्याचा लाईव्ह मी घेतलेला. कोणी कोणी आलेलं लाईव्हला. जास्त वेळ नाही घेतला कारण स्टार्टिंगला आम्ही जेव्हा तिथं पोचलो ना, हात असे सुन्न व्हायला लागले, म्हणजे असं असे झाडावे लागत होते असे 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 करून. एवढं म्हणजे टेम्परेचर होतं, खूप होतं, म्हणजे 5 काय 3 पर्यंत होतं आणि हळूहळू वाढलं.
त्यानंतर खूप मजा केली वगैरे, फोटो काढले, रील्स बनवल्या आणि खूप खूप मजा. एकमेकांवर बर्फ फेकला, कसला बर्फ लागत होता मंडळी, भयंकर चुरचुरत होतं. प्लीज सर्वांनी कमेंट करा, लाईक करा चॅनलला. कमेंट करता करता तर लाईक करा पण. आणि नंतर मग आम्ही निघालो मस्तपैकी. किती वाजता? 12 वाजता निघालो. मस्तपैकी एन्जॉय केलं. मुलांनी तर एवढं एन्जॉय केलं की या टूरचा तुम्हाला ब्लॉग मिळणार आहे. मी बनवणार आहे त्याचा ब्लॉग, तर नक्की पहा तुम्ही जेव्हा मी बनवेन तेव्हा. तर त्यानंतर मग आम्ही 12 वाजता गेलो तेव्हा ट्रॅफिक एवढं जाम झालेलं की तिथून निघणं मुश्किल होतं. त्यामुळे काय, म्हणजे तुम्हाला जर तिकडे जायचं असेल पत्नीटॉप या हिल स्टेशनला, तर तुम्ही तिथं 9 वाजता पोचण्याचा प्रयत्न करा, 9पर्यंत. कारण तेव्हा आणि तुमची गाडी त्या टॉपपासून 4-5 किलोमीटर तरी लावा. एक वेळ तुम्ही 3 किलोमीटर लावा. कारण का, त्यानंतर जेव्हा म्हणजे 11-12 ह्या नंतर जे टुरिस्ट यायला सुरुवात होते ना मंडळी, की तुम्ही तुमची गाडी बाहेरही काढू शकत नाही. म्हणजे जर तुम्ही त्या ट्रॅफिकमध्ये फसलास किंवा 11-12च्या टायमिंगला यायला, जर तुम्ही 12 वाजता आलात ना, तर तुमची गाडी तिथं मला वाटतं किती सांगते, 2 वाजता तरी पोहोचेल. त्यामुळे गाड्या कुठेतरी खालीच लावायच्या आणि वरपर्यंतच पायीच पैदल जायचं. हाय वैदतिवारी. हाय वैदतिवारी, हॅलो. कचरा सेटमध्ये मला माहीत झाले तुमची माझे पैसे घेतले. बाबूरावने सांगितलं तुमचं नाव. तुमचे पैसे घेऊन मी पत्नीटॉपला फिरून आली मस्तपैकी. कचरा सेट. आणि त्यानंतर मग आम्ही 12 वाजता आमचं खेळून झालं. म्हणजे 9 ते 10, 10 ते 11, 11 ते 12, 3 तास आम्ही तिथं मस्त मजा केली. 3 तास मुलं तर एवढी म्हणजे बापरे, मुलांनी तर लय एन्जॉय केलं, लय म्हणजे लय. आम्हाला आधी स्टार्टिंगला गेलो ना, तेव्हा हात वगैरे कापत होते. म्हणजे तिथं आम्ही इथं कसं राहणार असं म्हणत आम्ही तिथून म्हटलं आता पळूया इथून. पण नंतर जसं कचरा सेट म्हणतात माझ्या पैशांनी फिरून पण आले. येस, आता तुम्हाला ते पत्नीटॉपला भेटतील तुमचे पैसे. शॉर्ट, तुम्हाला आयुष्य देणारा ही मीच आहे आणि तुमचं आयुष्य हिरावून घेणारा ही मीच आहे. माझ्या एका अंशाने मी हे अवघे चराचर व्यापून राहिलो आहे. श्रीकृष्ण भगवान. वाव, शॉर्ट, खूप छान तुम्ही लिहिलात, खूप छान. आम्हाला श्रीकृष्ण भगवान, श्रीकृष्णाचा मेसेज तुम्ही आमच्यापर्यंत पोचवला. कारण म्हणजे करता धरता आपला देवच आहे. कृष्णा सोनवणेमध्ये हॅलो लाडकी बहीण प्रीतिया कुंभार, धन्यवाद. कृष्णा सोनवणे, पारवडी, बारामती. नमस्कार कृष्णा दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. पहिल्यांदाच माझ्या लाईव्हला आला आहात, खूप खूप धन्यवाद. चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज चॅनल असते. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि कोकणातले छान टुरिस्ट प्लेस कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे सध्या मी जम्मू काश्मीरला आहे तर इकडचेही टुरिस्ट प्लेस दाखवते. तुम्ही नक्की जॉईन व्हा. तर आम्ही 12ला तिथून बाहेर पडलो. त्यामुळे तुम्ही जर जम्मू काश्मीरमध्ये जर फिरायला आला असाल किंवा पत्नीटॉपला जायचा विचार असेल, तर लवकरात लवकर तुम्ही घरातून निघण्याचा प्रयत्न करा किंवा पत्नीटॉपला जाण्याचा प्रयत्न करा आणि 9पर्यंत तिथं पोहोचा. म्हणजे तुम्ही जास्त गर्दीमध्ये एन्जॉय करण्यापेक्षा मस्त असं वातावरण असेल तर बरं वाटतं. कारण गोंधळ वगैरे खूप असतो, म्हणजे सगळं असं हे असतं. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनी लवकरात लवकर जावे, लवकरात लवकर घरी यावं. मग आम्ही 12 वाजता आम्ही तिथून पळ काढली. कारण तेव्हा माणसांची खूप गर्दी होत होती. खायला वगैरे भरपूर काय काय होतं. म्हणजे तिथं तुम्हाला खायला खूप काय काय मिळू शकतं. म्हणजे भुट्टा म्हणजे मक्याची कणसं किंवा चहा, कॉफी, अजून काहीच काय म्हणतात त्याला, जे पावामध्ये काहीतरी म्हणतात, आता मला नाव येत नाही आहे त्याचं. पण सगळं काही काही भजी वगैरे, मॅगी, जास्त करून मॅगी, अंडी हे त्या ठिकाणी जास्त मिळतं जर म्हणजे थंडीमध्ये. पण आम्ही नाही खाल्लं, नॉनव्हेज वगैरे काही खाल्लं नाही, अंडी वगैरे खाल्ली नाही. कारण मला व्हॉमिटिंगचा प्रॉब्लेम आहे.
व्हॉमिटिंगचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी नाही खाल्ली. गोळ्या वगैरे घेतलेल्या व्हॉमिटिंगच्या, पण काय काही झालं नाही. आणि बक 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 सुरू झालं माझं. येताना दीपक दादा म्हणतायत, हाय हाय दीपक दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? कृष्णा दादा, जम्मू काश्मीरमध्ये हवामान कसे आहे? कृष्णा सोनवणे, पारवडी, बारामती. कृष्णा दादा, जम्मू काश्मीरमध्ये हवामान खूप थंड आहे. या कधीही फिरायला, खूप छान आहे इथं. म्हणजे फिरण्यासारखं खूप छान आहे. म्हणजे जम्मूमध्ये बर्फ वगैरे बघायला, काश्मीरला बर्फ वगैरे बघायला खरंच खूप छान आहे वातावरण. तर कालच आम्ही जाऊन आलोय पत्नीटॉपला. मस्त फिरलो, एन्जॉय केलं, मुलांनीही एन्जॉय केलं. आम्ही 2 फॅमिली गेलेलो एकसाथ मिळून. गाडी बुक करून गेलेलो इथून. त्यामुळे खूप मस्त वाटलं. आणि लवकरात लवकर जर तुम्ही जाऊन आलात तर बरं होईल. कारण कसं म्हणजे सकाळी 9 वाजता पोचायचं आणि 12च्या आत तिथून बाहेर पडलात तर खरंच खूप म्हणजे आपल्याला ना घरी पोचायला पण व्यवस्थित टाईम मिळतो. आणि नंतर मग ट्रॅफिकमध्ये फसायला होतं, कारण प्रत्येक टुरिस्ट आपली गाडी घेऊन पुढे जातो. आम्ही ज्यांची गाडी बुक केलेली त्यांनी आम्हाला सगळं माहिती दिलेली की बाबा तुम्ही किती वाजता या, पण तुम्हाला मी तिथंच जिथं सोडलं तिथं नाही भेटणार, तर कुठेतरी खाली भेटणार आहे. कारण गाड्या जशा येणार तशा मी माझी गाडी खाली घेणार आहे. त्यामुळे त्या दादांनी खूप मस्तपैकी तिथून म्हणजे थंडीमध्ये काय चालायला काय वाटत नाही. मनोज डोईफोडे, नमस्कार मनोज दादा म्हणतात, हॅलो मॅम, सो लकी. थँक्यू मनोज दादा. कुठून आहात तुम्ही? हॅलो मनोज दादा, कुठून आहात तुम्ही? तुम्हीही कधी गेला आहात का जम्मू काश्मीरला फिरायला, बर्फ पाहायला? आम्ही फर्स्ट टाइम गेलेलो. म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच बर्फ पाहिला. पण खूप मस्त वाटलं. असं वाटलेलं की नाही थांबवू शकत. मनोज दादा बीडवरून बोलतायत. ओके मनोज दादा, जेवलात का तुम्ही? कसे आहात सर्वजण? तुमची फॅमिलीतले मेंबर कसे आहेत नक्की सांगा. मनोज दादा, नाही हो, आमचं एवढं नशीब कुठं. तसं काही नाही दादा, तुम्ही येऊ शकता आमच्याकडे, या. आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला नेतो. म्हणजे मला प्रवास जास्त जमत नाही. म्हणजे काय होतं, ट्रेनमधून मी कितीही प्रवास करू शकते, 5-5, 6-6 दिवस ही प्रवास करू शकते. पण असं वळणाच्या ठिकाणी जर घाट भेटला ना, तर माझं बग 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 होतं. व्हॉमिटिंगचा लई प्रॉब्लेम होतो. त्यामुळे म्हटलं हा एक्सपिरियन्स सर्वांसोबत शेअर करूया की जर तुम्ही जात असाल तर लवकर जावा आणि 12च्या आत बाहेर तिथून पडा. कारण म्हणजे किती बाहेर पडणं हे आपल्या हातावर आहे. पण जाणं हे आपण ठरवू शकतो. कारण लवकर तुम्ही गेलात तर तुम्हाला छान असा शांतता मिळेल, शांतता पाहायला मिळेल. नाहीतर कसं खूप गडबड होते, आवाज खूप येतात, कारण खूप माणसं असतात. आणि आम्ही 12 वाजता तिथून 12:30 म्हणजे गाडीपर्यंत पोहोचेपर्यंत 15-20 मिनटं गेली आम्हाला गाडी शोधायला, की गाडी कुठे लावली आहे. त्यांनी एकदम खाली लावलेली एकदम. म्हणजे आम्ही 2-2.5 किलोमीटर चाललो मुलांना घेऊन. आणि म्हणजे एवढा रस्ता असतो ना, तो दोन्ही साईडीने जाणारी आणि येणारी अशी वाहनं लागलेली आणि खालीपर्यंत म्हणजे एकदम ब्लॉक झालेला रस्ता. त्यामुळे त्या रस्त्यात आम्ही असं म्हणजे एकदम चिरोटीमधून बाहेर पडून आम्ही आमच्या गाड्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे तिथं आम्ही काहीच खाल्लं नाही. आणि लय भारी वाटलं. म्हणजे पहिल्यांदाच गेलो, पण लय भारी वाटलं. बाकी फिरायला काही वाटत नाही, पण प्रवास थोडासा मुश्किल होतो. म्हणजे हे घाटाचे रस्ते आहेत. म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात जसा घाट असतो, म्हणजे इकडनं घेतलं की असं जसं आंबोली घाट कोणाला माहिती आहे का? आंबोली घाट तसंच आहे हे. तुम्ही दिसायला छान आहात, तर समजूतदार पण आहात. थँक्यू मनोज दादा, थँक्यू सो मच. थँक्यू. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी पोळी. आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले कल्चर कसं असतं, आणि तसेच मी आता जम्मूला राहते, तर जम्मूतले म्हणजे महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस हे दाखवते मी. तर नक्की पहा. हा पण ब्लॉग येणार आहे, जेव्हा आम्ही कसं काय मस्तपैकी फिरलो, एन्जॉय केलं, हे सगळं मी दाखवणार आहे. आणि मस्त मेन म्हणजे ना,
खालच्या बाजूंना अजिबात धुकं नाही आणि वरती वरती जसं जाऊ ना तसं माणसाला माणूस दिसायचं नाही, एवढं धुकं होतं. आणि स्नोफॉल पण पडत होता, मध्ये थांबत होता, पडत होता, मध्ये थांबत होता. मनोज दादा म्हणतायत मला कोकण खूप आवडते. वा वा वा. या कोकण पण फिरायला खूप आहे. कोकणामध्ये जे आंबोली आहे त्याला चेरापुंजी असं म्हणतात आणि चेरापुंजी खूप मस्त आहे. ओके, मनोज दादा म्हणते मी प्रत्येक मंथला जातो कोकणमध्ये. अरे वा, लय भारी. आमचं नशीब नाही तेवढं की आम्ही प्रत्येक मंथला जाऊ शकतो. खूप मस्त दादा, खरंच खूप. माझं तर शिक्षण, बालपण, माहेर सगळं कोकणात झालं आहे. माहेर पण कोकणातच आहे, सासर पण कोकणात आहे, नवरा पण कोकणातलाच आहे माझा. त्यामुळे लय भारी वाटते. पण आम्ही कसं मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे आम्ही सारखं जाणं होत नाही, पण जाण्याचा प्रयत्न असतो आम्हाला. नरेंद्र नान नानीचला महेंद्र महाराज. ओके, तिकडे जाताय का तुम्ही? नरेंद्र महाराज डोंगर आहे ना तिकडे, डोंगरामध्ये जाता का? नरेंद्र डोंगर, तिथं लोक खूप जातात, मंदिरं वगैरे आहेत ना. हा, सावंतवाडीच्या वरती, सावंतवाडीच्या वरती नरेंद्र डोंगर आहे. हा, खूप. हा, लोक खूप जातात, मस्त आहे तिकडे. पण मी अजून नाही गेली आहे दादा, म्हणजे माझं नशीब बघा. तुम्ही बारामतीवरून येऊन तुम्ही गेला आहात, पण मी अजून नाही गेली आहे. म्हणजे काय होतं, सुट्टी आली की घरातच म्हणजे सुट्टी घेतो आम्ही आणि गावी जातो, कोकणात गावी. आणि तिथंच आम्ही मग बाहेर कुठे फिरण्यापेक्षा घरातल्यांबरोबरच जास्त वेळ राहतो. त्यामुळे आम्हाला कोकणातलं मी अजून जास्त काही फिरलीच नाही आहे, फक्त घर आहे आणि हे एवढंच होतं आहे माझं. पण महाराष्ट्र राज्याबाहेरचं भरपूर फिरली आहे, म्हणजे लखनौ, मथुरा, नागालँड, ही सगळी ठिकाणं फिरली आहे. आणि जे माझं स्वतःचं आहे, जे गाव, तिथं माझं फिरायचं राहिलंय. हे माझं दुर्भाग्य आहे. तुम्ही तर खूप लकी आहात. ओके ओके, बीड, सॉरी सॉरी, बीडवरून. इकडे पण लोक खूप आहेत, बीडची पण आहेत, बारामतीची पण आहेत. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा. रोज आपलं लाईव्ह असतं, माझं रोज 11 वाजता लाईव्ह असतं, पण आता आज थोडंसं थकायला झालेलं म्हणून मी 4 वाजता लाईव्ह घेतलं आहे. तर प्लीज सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर, आणि कुठून बोलताय हेही सांगा, कमेंट करा लवकरात लवकर. मंडळी कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. मनोज दादा, मला कोकणातीलची मुलगी करायची पण भेटत नाही, तुम्ही हेल्प करा ना मला. माझ्या ताईसारखे तुम्ही. सगळं हल्ली तर मला नुसतं लाईव्हला तेच चाललंय की आम्हाला कोकणातली मुलगी पाहिजे, कोकणातली मुलगी पाहिजे, पण कोकणातल्यांना पण मुलगी भेटत नाहीये. बघेन बघेन, नक्की बघेन. आता मला एक ना लिस्ट करून ठेवायला पाहिजे, कोणाकोणाला पाहिजे कोकणातली मुलगी, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांना परत सांगायला. सगळ्यांना पाहिजे कोकणातली मुलगी. कोकणातला जावई बनवचो असा तुमका काय? निहार, मी आलो पुन्हा. निहार, कुठे गेलेलास रे आणि रडत का होतास? तुझं चॉकलेट कोणी घेतलं? मनोज दादा, हो तिकडचे पीपल खूप सायलेंट असते. ओके. म्हणजे बायको सायलेंट पाहिजे तुम्हाला, म्हणून पाहिजे का कोकणातली मुलगी म्हणजे? मनोज दादा म्हणते माझ्या लिस्ट फर्स्ट नंबरला लावा. हे बघू. नक्की नक्की, तुम्हाला फर्स्ट नंबर मध्ये ठेवते तुमच्या लिस्टवर तुम्हाला. निहार म्हणतोय म्हणजे मला बघणार नाही मुलगी, वा रे वा, गावचा असून फायदा नाही मग. हे बघा रे, बघा हा, ह्याने पण पहिला नंबर लावलाय, ह्याला पण पाहिजे कोकणातलीच मुलगी. मी आता येणारच नाही लावीला, मला बघत नाही ना मुलगी.
तू मला कुठे सांगितलंस की तुला लग्न करायचंय लवकर? मला वाटलं तू अजून लहान आहेस, जॉब करतोय. प्लीज म्हणजे डबल टॅप करा. निहार दादाला पण मुलगी शोधायची आहे, सर्वांनी मदत करा. जॉब वाले लहान असतात. हाँ अजून तुझे बहुत दुनिया देखनी है, बाद में शादी करनी है. किती वर्षाचा आहेस निहार तू आता? आपल्या इकडची मुलगी बघ. बघ मुलगी. ओके 28चा आहे. नक्की नक्की देखनी पडेगी तेरे लिए भी. छोटी सी नन्ही सी परी. मग नंतर भांडणं झाली की म्हणशील ताई कसली बायको करून दिलीस, भांडते माझ्याशी. मग मलाच सगळे ओरडाल ताईने बरोबर नाही मुलगी शोधून दिली. कोकणातल्या मुली भांडखोर पण असतात हा. उगाच राग राग आणून दिला तर मग काय खरं नाही तुमचं. 1 वर्षामध्ये करून टाकू. हे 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 गुडघ्याला बाशिंग बनून राहायला पोरगा हा. काय नाही तू बघ तरी आधी. ओके बघतोय. बघते रे बाबा. तर सगळीच मग माझा कोकणची माणसं साधी बळी या चॅनल बाजूकच राहला. वधूवर मेळावाच झालो सध्या. वधूवर मेळावा चालू झालाय. माझे बाबा मला त्या दिवशी म्हणतात आम्हाला अशी बातमी कळली की तू लग्न ठरवतेस. माझे बाबा म्हणायला लागले की आम्हाला असं कळलं की तू लग्न ठरवतेस म्हणून. काय सांगायचं. ओ मिट्टी के बेटे जो वापस ना आए, जो मिट्टी के बेटे. मी गावचा तुझ्या तर तर झालंच पाहिजे होणार. येस होणार होणार तुझं लगीन होणार. तुझं लगीन होणार. मिस मराठी. हॅलो मिस मराठी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. धीरज दादा म्हणतायत घरची कामं झाली वाटतं आपली. हो मस्त सगळी कामं झाली आहेत. तुम्ही कुठून बोलताय गावडे दादा? धीरज गावडे दादा तुम्ही कुठून बोलताय? कॉप सूरज. हॅलो सूरज दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं. कुठून आहात सूरज दादा? धीरज दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे माझ्या. निहार दादा म्हणतोय तिला सांग फक्त मुंबईला राहावं लागेल. सांगते सांगते. हां अजून शोधायला तरी दे तुझ्यासाठी मुलगी बाबा. काय तुझं हे. मग तिच्या माहेरी तुला कोकणात पण जावं लागेल. ओके कॉप्स म्हणते ताई तुम्ही कुंभार आहेत का? हो सूरज दादा मी कुंभार आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही पण कुंभार आहात का? हे बघा इथं तर मला हल्ली तर लग्नासाठीच सगळे विचारत आहेत की ताई आमच्यासाठी पोरगी शोधा, ताई आमच्यासाठी पोरगी शोधा, ताई आमच्यासाठी पोरगी शोधा. पण पोरगी कशी भेटणार? पण प्रत्येकाच्या पोटाला तर पोरगी नको असते. हा पोरगी मिळणार कशी? मुलगी झाली की तोंड अशी वाकडी करतात अशी, जसं काय आबाळ कोसळल्यासारखं. आणि लग्नासाठी पोरगी पाहिजे पोरगी पाहिजे. हा असं कसं चालेल? धीरज दादा म्हणतात मी छोटा आहे 20 इयर्स मी आता मुंबईमध्ये आणि गावी सिंधुदुर्ग मालवण. ओके धीरज दादा कोकणातलेच असाय मग. वा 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 वा. मग तुमका पण पोरगी शोधूची हा की काय वय बी सांगता येता. माझ्या चॅनलचं सत्यानाश झालं. वधूवर मेळावा सूचक बनले, मी अध्यक्ष बनलोय. हे बघ धीरज दादांनी पण आपलं वय सांगून मोकळे झाले की मी माझं वय असं असं आता मुंबईमध्ये असं आहे, गावी सिंधुदुर्ग मालवण. निहार म्हणतोय सांगून ठेवतो मी पण मी जास्त गावी जाणार नाही. ओके गावी जाणार नाही. किती रे गावी जाऊ तुका काय होता? कॉप्स दादा म्हणजे मी पण कुंभार आहे. वा वा वा. सूरज दादा तुम्ही खयले कुंभार असाय? कुठले आहात तुम्ही दादा?
निहार मध्ये प्रीतिया वधूवर सूचक मंडळ. आता मला चॅनलचं नावच बदलावं लागतंय वाटतं. मिस मराठी हसतायत. मिस मराठी तुमच्याकडे मुलगी असेल तर सांगा लातूरची. धीरज दादा म्हणजे नको नको एवढ्या लवकर नको, वेळ असा अजून, पण कोण असत तर सांग. आता नको, पण कोण असत तर सांग. काय गर्लफ्रेंड साठी सांगू? सर पोरींचे वांदे झालेत, कोणच नाही गावना कोणासाठी. आई शपथ कोण दुका हसून हसून. मनोज दादा म्हणतात बडबड करू नका. कोण करतय दादा? कॉप्स दादा म्हणतात तुळजापूर. ओके, तुळजापूरला पण कुंभार आहेत का? तुळजापूर वरून बोलताय का दादा? तुमच्याकडे पण मुलगी असेल तर आम्हाला सांगा सुरेश दादा. सुरेश दादा तुमच्याकडे जर मुलगी असेल तर सांगा, माझ्या दिराला करायची आहे. निहार म्हणते कंटाळा येतो गणपती फक्त जातलय. हा, तुमच्याकडे माणसं नसतली वाटता. निहार बोलते गावात पण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात असं ऐकलंय मी. काय बाबा, माहिती नाही बाबा. धीरज दादा म्हणते मी दादा कसा काय, छोटा आहे ना मी. धीरज तसं काही नाही रे, म्हणजे प्रत्येकाला मी म्हणजे काकांच्या वयाचे जरी एखादे असतील ना, तर माझ्या काकांच्या वयाचे असतील तरी मी दादाच म्हणते. बरं वाटते दादा आणि ताई बोलायला. मलाच बघा. हे बघा, अजून एक कमी होती. दादा सुरज दादा म्हणते मलाच बघा ताई, मीच तुम्हाला विचारा म्हटलं. बघितलं ना, जास्त करून ह्या चॅनलवर लग्नाच्या गोष्टी ऐकूनच सगळे जॉईन झालेत वाटतं. हे भगवान क्या होगा. सूरज दादा तुम्ही बघा, आणि मग मी पण बघते तुमच्यासाठी कोकणातली. धीरज दादा हो. हो हो, कोकणची माणसं साधी भोळी. येस, कोकणची माणसं साधी भोळी. राजदादा, हा चिकणे हा शब्द बोलण्यापेक्षा अजून वेगळा शब्द बोलला असताना तर आवडलं असतं. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. प्लीज मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. संजय मला आगे म्हणतात हो ना, दाल भात लोणचं कोण नाही कुणाचं, कोण नाही कोणचं. आमच्या कोकणात कसा बोलतात माहितीये दादा, संजय दादा, आमच्या कोकणात कसे बोलतात माहितीये, डाळ भात लोणचं आणि कोण नाही कोणचा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. लाईक तर होतच नाहीयेत. प्लीज लाईक करा चॅनलला. 20 लाईक्स प्लीज. हे भगवान, सूरज दादा म्हणतायत कधीपर्यंत ताई बघता. बघते बघते बघते, पण तुम्हाला माझ्या चॅनलला जॉईन व्हावं लागेल, रोज यावं लागेल, नाही तर मी सांगणार कशी तुम्हाला की दादा मी तुमच्यासाठी मुलगी बघितली. त्यामुळे ज्यांना ज्यांना मुलगी पाहिजे कोकणातली त्यांनी माझ्या चॅनलला रोज लाईव्हला यायचं, बोलायचं, आणि मी काय अपडेट दिली तर ते पाळायचे. संजय दादा म्हणतायत हो ना, डाळ भात लोणचं कोण नाही कोणाचं. धीरज दादा म्हणतायत सोलकडी बनवता येते का? अरे धीरज दादा, हे काय विचारणं झालं. मी कोकणातली आहे. कोकणातली आहे मी, कोकणातली. मला डाळ भात येतं, वडे येतात, सोलकडी येते, आंबोळ्या येतात, इडल्या येतात, सगळं काही येतं. संजय दादा म्हणतायत ताई आम्ही प्रॉपर अक्कलकोटचे आहे. श्री स्वामी समर्थ. वा वा वा, श्री स्वामी समर्थांच्या जवळचे आहात दादा. खरंच खूप छान, मस्त वाटलं आज. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ. संजय दादा खूप खूप स्वागत आहे. चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. निहार म्हणते कधी बघणार मला. थांब की, थांब की र, मला गावी तरी जाऊ दे. गावी गेल्याशिवाय मी तुमच्यासाठी पोरी कशा बघणार. मी तर जम्मू काश्मीरला आहे ना. एवढ्या लवकर मी पोरे कसे बघणार. इथनं थोडंच माझं काय कॉन्टॅक्ट आहे सगळ्यांशी.
मिस मराठी म्हणते, ताई या आमच्या लातूरला पुरणपोळी खायला. हो मिस मराठी, येते येते येते. आज पुरणपोळ्या केल्या का? निहार दादा म्हणतोय, मी तर रोज येतो आणि सबस्क्राईब केलंय, म्हणजे मला 10 दिवस मध्ये बघणार हो ना? हो हो, 10 दिवसाच्या आतमध्ये बघते हा तुला. 10 दिवस मोज हा, आजचा पकडू नको, उद्यापासून. सूरज दादा म्हणते, हो सबस्क्राईब केलं ताई, फक्त विसरू नका. तुम्ही येत राहा की दादा, मला कसं लक्ष, तुम्ही आठवण करून द्यायला पाहिजे मला की ताई पोरगी बघताय ना वा. वा, तुळजापूरला पण कुंभार आहेत, मला ऐकून खूप मस्त वाटलं. सूरज दादा या की आमच्या कोकणात या. तुम्ही पोलीस आहात का? धीरज दादा म्हणते, कोकणातून कुठं? कोकणातून सिंधुदुर्ग जिल्हा आहे. वेदांत दादा म्हणते, राधे राधे आई साहेब. राधे राधे वेदांत दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून बोलताय? विलास दादा म्हणतायत, हॅलो ताई नमस्कार, कसे आहात? चहा पाणी झाला का? विलास सावंत रत्नागिरी, गणपतीपुळे तुझा भाऊ. विलास दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला आल्याबद्दल. कसे आहात? जेवलात का? नक्की सांगा. संजय दादा म्हणताय, 12 नंबर लाईक डन. थँक्यू संजय दादा. चॅनलला जॉईन पण व्हा. मिस मराठी म्हणते, ताई तुमच्याकडे नवं असतंय काय? नवं असतंय की नाव असतंय काय म्हणजे? निहार दादा हसतोय. निहार तुला 10 दिवसात बघते हा. मग सांगू नको हा, कुस्की निघाली, आंधळी निघाली, कशी पण चालणार ना? आंधळी पांगळी. आंधळी पांगळी. निहार म्हणतोय, गावी जाऊन खूप टाइम लागेल, इकडूनच कॉन्टॅक्ट कर, लय अर्जंट आहे. हट रे हट, इकडून कॉन्टॅक्ट करू? कोणाला कॉन्टॅक्ट करू? गावी गेल्याशिवाय पोरी बघतायत काय? सगळीच नुसतं तेच, सगळ्यांना बघायची आहे. कितीतरी कॉन्टॅक्ट नंबर आहेत आता. एक सूरज दादा आहेत, अजून एक धीरज दादा आहे, निहार आहे, अजून एक दोन आहेत. सूरज दादा म्हणतायत, हो ताई नक्की येऊ. ओके सूरज दादा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील हा. संजय दादा म्हणते, ताई मी मुंबईमध्ये जॉब करतो बरं, पोलीसमध्ये आहे, PSI दादर मुंबई क्राईम ब्रँचला. वा वा वा. संजय दादा खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. बघा इथं वाईट कमेंट कोणी करायची नाही, PSI दादा आहेत. थँक्यू दादा माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. सूरज दादा म्हणतोय, हो ताई नक्की येऊ. धीरज दादा म्हणतोय, सिंधुदुर्ग, मी पण सिंधुदुर्गमध्ये. कुठे? मी कुडाळ तालुका. सूरज दादा म्हणते, हो मी धाराशिव पोलीस आहे. वा वा वा. धाराशिव, हे धाराशिव मी ऐकलंय, ते तुळजापूरला येतं का की लातूरला येतं? गणेश शिंदे म्हणतायत, गाव. हॅलो गणेश दादा नमस्कार, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून बोलताय? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. निहार म्हणते, आंधळी पांगळी बाबो. बाबो आंधळी पांगळी नको ग मला. आर्यन दादा, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. निहार म्हणतोय, गावामध्ये कॉन्टॅक्ट कर, बाकीच्यांना नंतर बघ, अर्जंट मध्ये आहे. ओके. सर्वांचं मे मध्ये लग्न होणार आहे, मी सगळ्यांचं मे मध्ये लग्न ठरवणार आहे, त्यामुळे घाई करू नका. चांगली मुलगी पाहिजे तर थोडा टाइम लागतो. अजय दादा म्हणतात, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, लाईव्ह बघायला आलो तुमचा. नशीब अजय दादा, नशीब. मला वाटलं की मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मला वाटलं की यांच्यावर जे वरती सगळे मेसेज करतात ना, आम्हाला पोरगी शोधा, आम्हाला पोरगी शोधा, मला वाटलं तू पण तसंच मेसेज केलास. नशीब. बघा ह्या पोरग्याकडनं शिका, अजय दादाकडनं. मी तर पहिली घाबरलीच. अजय दादा खूप खूप धन्यवाद हा, तू माझं लाईव्ह बघायला आलास त्याबद्दल. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज चॅनलला जॉईन हो, शिका या दादाकडनं. नुसती पोरगी बघा मगातपासून लावलंय. अरे लाईव्ह सुरू केल्यापासून नुसती पोरगीच बघा सांगतायत, माझ्या चॅनलचं काहीच नाही. संजय दादा म्हणतात, ताई मी ड्युटीवर आहे, परत भेटू, शुभ दुपार. ओके संजय दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. धीरज दादा म्हणतोय, रेग्युलर लाईव्ह टाइम काय आहे?
धीरज दादा रेग्युलर टाइम 11 वाजता 11:15 आहे, 11:15. सुरेश दादा म्हणतात उस्मानाबाद पहिलं पाहिलं नाव आहे, आता त्याला धाराशिव म्हणतात. ओके, उस्मानाबाद. मस्त मस्त दादा, खूप छान. बघते हा, तुम्हाला पण पोरगी बघते. गणेश दादा म्हणते आम्ही जालना. ओके गणेश दादा, जालनावरून आहात का? खूप छान. गॉडफादर म्हणतात डॅम्बिस भोळी माणसं नमस्ते. बघा, हे साधी भोळीवरून डॅम्बिस करून टाकला आम्हाला या गॉडफादरने. हे अजय दादा म्हणते सुधरा रे वेड्यांनू. हे बघ, आमचा निहार दादा आहे, त्याला 10 दिवसात पोरगी पाहिजे, अर्जंटमध्ये लग्न करतोय. बघ ना, मुलगी पाहण्याचा करामा आहे का? बघितलंय मंडळी, माझा विषय बाजूलाच राहिला. या चॅनलमध्ये तर मुलगी बघण्याचा कार्यक्रम सुरू झालाय. हो गॉडफादर, सगळ्यांना पोरगी पाहिजे लग्नाला. मे महिना जवळ येतोय ना, त्यामुळे. मला पण कांदेपोहे आवडतो. ओके, तुम्हाला पण कांदेपोहे आवडतात का? मस्त मस्त. चला, कांदेपोह्याचा कार्यक्रम करून टाकूया. जाऊया आता कांदेपोहे खायला. एक मिनिट हा. आवाज म्यूट केलेला. ओके, सॉरी. गॉडफादर म्हणतात मला कांदे पोहे आवडतो. मला पण बघा, हे बघा, यांना पण आता पोरगी पाहिजे. सगळ्यांना लग्नाची घाई झाली की लगेचच मे महिन्यातच सगळ्यांचं उरकायचं आहे. यार म्हणतो पहिल्या भेटीला काय बोलायचं आणि विचारायचं मुलीला सांग जरा मला. ओके, सांगते हा तुला. आधी थोडंसं लाजायचं. थोडंसं मुरडायचं आणि मग विचारायचं. मग स्वतःचं नाव सांगायचं. नंतर कुठे राहतो हे सांगायचं. परत भावंड किती आहेत हे सांगायचं. काय करतो जॉब हे सांगायचं. फोन, अरे काय नाही, कॉफी घेणार की चहा घेणार हे विचारायचं. नाही, उद्या मला भेटायला येशील का हे विचारायचं. धीरज नॉट ऑडिएबल. सॉरी हा, मी हे केलेलं, म्यूट केलेला. निहार म्हणते तिला सांग जेवण बनवता येतं मला. काय बोलते बघ. मग म्हणणार ती सांगणार की जेवण बनवता येतं तर मग तूच बनवायचं, डबा वगैरे पॅक तूच करायचा आणि घेऊन जायचा. धीरज म्हणते माझं मेसेज नाही भेटलं वाटतं, एवढं टाईप केलं यार. बघते हा, मी चॅनल ॲक्टिव्हिटीमध्ये बघते. नाही दादा, धीरज दादा, तुझा मेसेजच आला नाही. कांदे पोहे, मला कांदा येतात ना कांदे पोहे बनवता, एवढाच आला काय मेसेज. गॉडफादर म्हणते अहो हा खूप नाजूक प्रश्न आहे, म्हणून यावर चर्चा झाली पाहिजे. हे भगवान, मेरे को क्या से क्या बना दिया ये लोगों ने, मुझे क्या से क्या बना दिया. मैं पहले कैसी थी और अब कैसे बन गई. फक्त जेवण नाही, कपडे पण धुता आले पाहिजे. वॉशिंग मशीन आहे की, वॉशिंग मशीन घ्यायची, त्यात काय एवढं. भांडी घासायला धुवायला डिशवॉशर घ्यायचा, कपडे धुवायला वॉशिंग मशीन घ्यायची, बाकीची कामं करायला एक मेड ठेवायची, आणि फक्त आपण जेवायचं झोपायचं. शॉपिंगला घेऊन जायला पाहिजे. हो येस, हे मोठं आहे हा, शॉपिंग मेन आहे.
जर तुम्ही लग्न करताय तर लक्षात ठेवा, शॉपिंग मेन आहे. शॉपिंग केल्याशिवाय बायको खुश होत नाही. मूवीला जायला पाहिजे. वा वा वा, गॉडफादर एकदम काय म्हणतात ते, एकदम मुरलेले आहेत. सगळं माहिती आहे त्यांना. महिन्यातनं एकदा जसे पिक्चर रिलीज होतील तसं मूवीला जायला पाहिजे. निहार म्हणते सर्व मी घेईल, फक्त पैसा तिला द्यायला सांग. मग तुला जॉबवाली बायको पाहिजे. मुंबईत शोध की, मुंबईत तर जॉबवाली माणसं खूप असतात. सत्यम दादा म्हणतायत हाय काकू श्री. नमस्कार सत्यम काका, कसे आहात तुम्ही? गॉडफादर म्हणते मी सगळं घेऊन ठेवलं आहे घरी, फक्त मुलगी मिळाली नाही अजून. दुःखाची बातमी आहे ही, एकदम दुःखजनक बातमी आहे की गॉडफादरांना मुलगी भेटत नाहीये. आता मे महिन्यात सगळ्यांना भेटतील बघा. आकाश निकम म्हणतायत हाय आकाश दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. डबल टॅप अजिबात वाढत नाही आहेत, फक्त 12 लाईक्स आहेत. 13, 14, 15. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करून लाईक करा. मी काय बोलतो मला सांग, पहिल्या भेटीला काय विचारायचं आणि बोलायचं मुलींना? काही नाही बोलायचं. नाही बोलशील तरच तुला ती पास करे, बोललायस तर नापास करणार तुला ती. काही बोलायचं नाही, काही विचारायचं नाही. फक्त मान हलवायची, नाहीतर रिजेक्ट, विषय संपला. श्रीकांत दादा नमस्कार, स्वागत आहे. श्रीकांत दादा कुठून आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टैप करा यार, डबल टैप करते जाओ. क्या होता है डबल टैप करने में? प्लीज डबल टैप करते जाओ. धीरज दादा म्हणते माझं रियल नाव सत्यवान आहे. ओके सत्यवान दादा, खूप खूप छान, मस्त आहे तुझं नाव. आकाश दादा म्हणते जेवण झालं का? हो आकाश दादा, तुम्ही जेवलात का? कुठून आहात? गॉडफादर म्हणते खूप दुःख आहे राव, आता फक्त जिंदगीमध्ये फक्त एक पार्टनरची गरज आहे. सत्यम सोनावणे पाटील म्हणते काकू सगळं आम्ही करू, फक्त मुलगी भेटू द्या. हे भाऊ याला पण पोरगी पाहिजे. अरे एवढ्या पोरी कोकणात नाहीयेत. गॉडफादर मध्ये असं दुःख आहे की कोणाला सांगू शकत नाही. ज्याचं लग्न झालं नाही त्यांना माहिती दुःख काय असतं. शादी की लड्डू खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए, फिर शादी में क्या है. श्रीकांत दादा म्हणतात हाय श्रीकांत दादा, कसे आहात तुम्ही? कुठून आहात? यश दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? थंबनेल दुंसी मत झालं सुधीच्या जल स्टडिंग सो ऑल RFCM. येस येस. गॉडफादर म्हणतोय म्हणतायत बोललं तर भाजी विकली जाते, नाहीतर कोणी विचारणार पण नाही. येस येस. ऋषिकेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात ऋषिकेश दादा? जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. सत्यवान दादा म्हणते नुसती मन हलवीत घर चेंगटीन आताच पासून बैल झाला. हा घरवाले म्हणणार की आतापासूनच बैल झाला. अरे तू बैल नाही झाला तरी पण तुला म्हणणार, लग्न झालं की एका दिवसात म्हणणार. हा आज तुझं लग्न झालं, आता म्हणणार हा लग्न झालं बदलला. असं असतं का कुठे? नुसतं आज नाही लग्न झालं आणि आत्ताच बदलला, हा पुढे काय होईल याचं? असे घरातले पाहुणे येणार. हा पहिला आम्हाला फोन किती करायचा, आता मग करतो काय? लय बदलला लगीन झाल्यापासून, ही आल्यापासून तर लयच बदलला, असं बोलतात. धीरज दादा बाय बाय. लाईव्ह टाइम काय आहे टुमारो? 11:15 उद्या 11:15 आहे. या धीरज दादा चॅनलला जॉईन झालात का धीरज दादा? ऋषिकेश दादा नमस्कार. निहार म्हणतोय मग ती बोलेल
पोरगा मुका आहे का? बोलतच नाही. नाही, नाव सांगशील ना स्वतःचं. आणि लग्न झाल्यावर तोंडाला पट्टीच लावावी लागते. धीरज दादा मध्ये ऋषिकेश गप्रेस स्पॅम. जाऊ दे, त्यांना करू दे मेसेज. किती वेळा ऋषिकेश दादा मी तुम्हाला एकदा बोलली मी परत परत कमेंट कशी वाचू? एकच कमेंट 10 वेळा वाचून. दिलीप दादा नमस्कार. नमस्कार ताई. 13 नंबर लाईक डन आहे. थँक्यू दिलीप दादा, थँक्यू सो मच. ऋषिकेश दादा म्हणतात नमस्कार. ऋषिकेश दादा. राहुल शिंदे म्हणतात हाय राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? महेश गंगावणे म्हणतात हाय. महेश दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. राहुल दादा, ऋषिकेश दादा, महेश दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सत्यम दादा म्हणतोय अरे त्यांना काय माहिती, हे आणा ते आणा यातच दिवस जातो काकू. हे भगवान, हे आणा ते आणा. नंदिनी सावंत हाय नंदिनी ताई नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? खुशी जाधव हाय खुशी ताई नमस्कार, स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलवर जे नवीन आहेत त्यांचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. राजेश कदम म्हणतात मी गोवा इथून लाईव्ह आहे. ओके राजेश दादा, तुम्ही गोव्यातले आहात का? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि आता मी जम्मू काश्मीरला आहे. माझं लाईव्ह जम्मू काश्मीरवरून चालू आहे दादा. माझी कमेंट वाचली नाही. कधी कधी कमेंट मिस होत आहे, तुम्ही माझ्यापर्यंत येतच नाही. हां, आता ह्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये दिसते. गॉडफादर म्हणतात कोकणातल्या मुली लय हुशार आहेत, फक्त सरकारी नोकरी व्हायला पाहिजे त्यांना. माझा अनुभव आहे. ओके. मी नाही आहे तशी. माझा नवरा पण सरकारीच आहे, पण मी तशी नाही. माझं लग्नाबद्दल फक्त दोनच हे होते काय म्हणते ते अटी. ते पण पप्पांकडे होते की मला माझ्यापेक्षा कमी शिकलेला नको आहे, माझ्या एवढा शिकलेला चालेल मला. आणि दुसरं म्हणजे कोणतंही व्यसन नको आहे. मग ते नोकरी प्रायव्हेट असू दे, सरकारी असू दे, किंवा स्वतःचा बिझनेस असू दे, काही असू दे, पण मला फक्त हे दोन नको ते की शिक्षणात माझ्यापेक्षा कमी नको आहे, माझ्यापेक्षा वर चढ चालेल पण कमी नको, किंवा माझ्या बरोबरीने चालेल. आणि दुसरं म्हणजे कोणती व्यसन नको. बस हे दोन्हीच हे केले. गॉडफादर म्हणतात माझी कमेंट वाचली नाही. डॅम्बिस आहेत. मी डॅम्बिस नाही आहे. सत्यम दादा म्हणतात काका आर्मीत हाय नाव काकू. होय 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 आर्मीत म्हणून तुम्ही चेहरा लपवत होते मला म्हणतायत वाटतं. गॉडफादर म्हणतात चेहरा नका चेहरा लपू. नाही मी चेहराच लपवते. श्रीकांत दादा म्हणते कोकणमध्ये कुठे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मी. राजेश दादा म्हणते मी कुडाळचा पण गोव्या इथे राहतो. ओके, कामासाठी गोव्याला राहतात का? वा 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 दास राजेश दादा, खूप छान. कोकणातली माणसा भेटली आमका, बरा वाटलं. मालवणी येतात राजेश दादा तुमका? गॉडफादर म्हणतात खायचे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. काय दादा असं बोलताय बाय? नाही आमचं तसलं काय नाही. आम्ही साधी भोळी माणसं आहोत. सत्यम दादा म्हणते मी नाही तशी, पण मिस्टर सरकारी नोकरमध्ये आहे काय काकू? काय मान? हा आहे, पप्पांनी शोधून आणले. आता आम्ही काय करायचं? आम्ही सगळं पप्पांवर सोडवलेलं. काय ते करा, फक्त ह्या दोन गोष्टी मला कन्फर्म पाहिजेत आणि तशाच आहेत. विलास दादा म्हणते जय श्रीराम. कोकणची माणसं साधी बोळी नाही. पुरा टीव्ही मालिकावर त्यांचाच कब्जा आहे. सिनेमामध्ये सिरियलमध्ये सगळे कोकणी माणसं फार हुशार, टॅलेंट आहे. हो दादा, कोकणातल्या माणसांमध्ये टॅलेंट मात्र खूप असतं. राजेश दादा म्हणतात मालवणी येता. येस मालवणी येता मग बरं झाला. माका मालवणी माणसांना बोलागले आवडता. बाकीच्यांका समान ना मालवणी बोललेला. त्यामुळे राजेश दादा चॅनलला जॉईन व्हा आणि माझे लाईव्ह रोज येवा. मालवणी बोलायचं आमका. आणि माझा दुसरा पण चॅनल
मंडळी, माझं दुसरं पण चॅनल आहे कोकणची ताई. या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. सत्यम मध्ये आर्मीवालेची ड्रिंक लय भारी असती, एकदम मस्त. हां असते, इथं भेटतात ना बाटल्या, पण माझे मिस्टर घेतच नाही, त्यामुळे मला ते आवडत नाही. गॉडफॉर मला सरकारी जॉबवाला पाहिजे. बघायचा कार्यक्रम का घेतला त्यांनी? माझे 10K खर्च झाले ना राव. हो का? म्हणजे तुम्ही मुलगी बघायला गेलेलात आणि मग आधी सांगायचं ना त्यांनी. बिचाऱ्यांचे 10,000 खर्च गेले. एवढ्या लांब पोरगी शोधायला गेलेला, 10,000 खर्च व्हायला. सत्य म्हणते मालवणी मला फक्त एवढंच कळता माका तुका. सत्यम तुका माका आणि तुकाच कळताला. इतके दिवस माझी लाईव्ह बघू घेतोस पण कायच ऐकणंच नाही. गॉडफादर आम्हाला समजत मालवणी. ओके, तुमका पण समजता वय. मस्त मस्त. प्रकाश कुंभार, हाय प्रकाश दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्रकाश कुंभार, खैसून बोलताय तुम्ही? कुठले आहात प्रकाश दादा? गॉडफादर मध्ये बायकोच्या भीतीने बिचारे घेत नसतील ड्रिंक. नाही, माझ्या घरीच कोण, म्हणजे माझ्या सासऱ्यांपासून कोणीच घेत नाही. त्यामुळे सासरेच, आता वडीलच घेत नाही तर मुलं कशी घेणार? त्यामुळे कधी मुलांनीही तो विचार केला नाही. राजेश दादा म्हणते मी महाशिवरात्रेक येतलं काय? नाही हो दादा, मी गावाकडे नाही ना, त्यामुळे महाशिवरात्री रोज म्हणजे असं येणं जाणं होणार नाही जास्त. वर्षातनं 3दा वगैरे येतो आम्ही. म्हणजे आताच डिसेंबरमध्ये येऊन गेलोय भावाच्या लग्नात, आता मे मध्ये. प्रकाश दादा कोल्हापूरवरून. कोल्हापूरचे काय तुम्ही? कुंभार, तुम्ही पण कुंभार असाय आहात का प्रकाश दादा? सत्यम दादा मध्ये आमच्याकडे माका नाही पण तुकाराम. माका तुकाराम आहे काय? भारी भारी. ओल्ड मार्केट भारी असते त्यांची. ओल्ड मोक भारी असते त्यांची. हो हो हो, मग काय, कोकणातलं सोना असा. प्रकाश दादा म्हणतात हो. वा वा वा. प्रकाश दादा पोरगी असली तर सांगा ना. काय हो प्रकाश दादा? माझा धीर आहे लग्न करायचा. पुण्याला जॉब आहे टेलिव्हिजन कंपनीमध्ये. नक्की मला सांगा असतील तर मुलगी कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग काही लांब नाहीये, पण तुमच्या समाजात जर कोणी असेल ना, आपल्या कुंभार समाजात, तर नक्की सांगा. हो मिट्टी के बेटे जो वापस ना लौटे. मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करते जाओ, करते जाओ, करते जाओ, करते जाओ, करते जाओ. कमेंट जल्दी जल्दी करते जाओ. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहोत कुंभार. राजेश दादा म्हणते ताई माझो भाव BSF मध्ये जम्मूक होता. ओके, जम्मूक होतय काय? मस्त. BSF मध्ये काय? मस्त मस्त. गॉडफादर मुलांची शाळा सुटली काय? मुलांची शाळा 3 वाजता सुटता आमच्याकडे, सकाळीच भरता. आमच्याकडे मुलांची शाळा लवकर भरते, लवकर सुटते. राजेश दादा जे BSF मध्ये काम करतात ना, किंवा आर्मी मध्ये, BSF मध्ये, CRPF, खरंच खूप यांची मेहनत खूप असते. सत्य म्हणते अरे पण आम्ही काकूला पोरगी पाहायला सांगतोय. काकूच्या दिराला पोरगी पाहते ये तो गलत बात आहे. अरे आता मला सांग, आपल्या इकडची मुलगी आपल्या मुलाला कुठे भेटतय? मग तिला आमचीच भेटणार ना. आता तुमच्यासाठी आमच्या इकडची भेटू शकतात. नावं सांगा मुलांची. परी अँड खुशी. तुम्ही माझे ब्लॉगच बघत नाही आहेत, नाही तर तुम्हाला नावं वगैरे माहिती असली असती. तुम्ही नावच हेच बघत नाही, ब्लॉगच बघत नाही माझे. योगेश पाटील, हॅलो ताई. हॅलो योगेश दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. कसे आहात तुम्ही?
कसे आहात दादा? सत्यम दादा मध्ये मी मराठा, मला पण पहा नोकरी नाही पण बिझनेस आहे. ओके सत्यम भाई, तुझ्या पप्पांची हॉटेल आहेत ना? बरोबर ना, तुझ्या पप्पांची हॉटेल आहेत. तुझ्या पप्पांची हॉटेल आहेत, तुला तर काय पाहायला न कर. बाई कपडे सुकलेच नाही. काल आम्ही फिरायला गेलेलो बर्फ बघायला. तो मिट्टी के बेटे जो वापस ना लौटे. फिर भी दिल है हिंदुस्तानी, ये दिल है हिंदुस्तानी. विलास दादा म्हणतात लाईक केले. ओ माय, धन्यवाद ओ विलास दादा, धन्यवाद. गॉडफादर म्हणतात भाव 20 इयर जॉब केल्यान आता रेल्वेत लागलो. वा वा वा, मस्त. म्हणजे 2 सर्व्हिस झाले मग आता दादांचे, दुसरी सर्व्हिस चालू झाली. ट्रेंडिंग गाणं आहे ते. येस, ह्याचं. ए खुशी काढू नको, काढू नको ना. मध्येच पाहायला छान बर्फ. दीदी झोपला काय खुशी? हा, गणेश, हॅलो गणेश भाई, नमस्कार, स्वागत आहे. विलास दादा म्हणतात माझी कमेंट सोडून दिली ती वाचा. ओ कुठे आहे तुमची कमेंट? ओके, ही कमेंट आलीच नाही दादा तुमची. बायकोची भीती ही नवऱ्याला पाहिजे, कारण संसार दोघांचाही आहे. आपल्या सुखासाठी बायकोला नवऱ्यासोबत कडक राहणं ही जरुरी आहे. निर्वसनी नवरा असला तर बायको त्यावर फार प्रेम करते. बरोबर दादा. परी
आवाज गेला, आवाज मी म्यूट करून ठेवलेला. हाय गणेश दादा, नमस्कार. कशी आहे माझी ताई? आई मस्त आहे. सत्यम म्हणतोय आवाज नाही. विलास काकूचं लाईव्ह सोडून गेले नाही रे बाबा. हाय श्रेया, हॅलो, हाव आर यू? स्वागत आहे श्रेया तुझं. कशी आहेस तू? विलास दादा म्हणतोय जय हो संत गोरा कुंभार, जय हो संत गोरा कुंभार. आली मी 2 मिनिटात आली. लाईव्ह वर थांबा, आली. दत्ता दादा म्हणतात हाय. दत्ता दादा नमस्कार. कुठून आहात? दत्ता बुरुंगे दादा म्हणतात. विलास दादा म्हणते मी अशीच मध्येच लाईव्ह सोडून जाऊ नको, मूड निघून हे भगवान. विलास दादा सत्य नाही संतच लिहिलंय. जय हो संत गोरा कुंभार. मी सत्य कुठे म्हटलं? छी बाबा, काही पण बोलत राहतात. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज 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 डबल टॅप. 1 तास झाला बाई, 1 तास झाला, पण ही माणसं काय डबल टॅप करे ना. प्लीज विलास दादा, दत्ता दादा, विलास दादा, श्रेया, सत्यम, प्लीज गणेश दादा, राजेश दादा, प्लीज डबल टॅप करा. चल चल. कमेंट करा पटकन पटकन पटकन. जल्दी जल्दी कमेंट करने का, रुकने का नहीं. पट पट पटापट पट पट पटापट लाइव के अंदर कमेंट कर. पट पट पटापट. गरम पाणी कर. तुमचं नाव खूप भारी आहे. नंदू दादा म्हणते तुमचं नाव खूप भारी आहे. दादा काय हो, कशी कशी कमेंट करताय तुम्ही सगळेजण? छे, प्लीज चांगली चांगले कमेंट करा. हे काय, नाक खूप भारी आहे, या नाकावर राग पण जास्त आहे. लाईक तर एकदाच होते. येस, विलास दादा माझं दुसरं चॅनल आहे कोकणची ताई, तर त्यावर जाऊन ही चॅनलला जॉईन करा. तिथंही मस्त मस्त शॉर्ट टाकते मी माझ्या स्वतःच्या आवाजातले, तर नक्की तिथं जाऊन लाईक करा. या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं माझी कोकणची ताई ही लिंक भेटेल तुम्हाला. ओके विलास दादा. श्रेया ताई तूही मला जॉईन कर दुसऱ्या चॅनलला. सत्यम तूही जॉईन कर. प्लीज सर्वांनी जॉईन करा दुसऱ्या चॅनलला माझ्या. ओ मिट्टी के बेटे जो वापस ना
मी विचार करते की बघायला जाऊ हा फिल्म की नको जाऊ, कारण माझी धाडस होत नाहीये. परी चल बॉटल घे चल. परी आमची जाते ट्युशनला. विनोद दादा म्हणतात त्यामुळे लाल झाले का नाक? हा कदाचित. चल चल परी. प्लीज मंडळी चल येते सोडत. मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. वरती कशा खा येऊ खया प्लीज. नको नको प्लीज. विनोद दादा प्लीज सर्वांनी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. थंडी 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 सगळीकडे थंडी थंडी आहे मंडळी. इथं मध्येच पाऊस पडतोय, मध्येच थंडी पण लागते. बाय वसू. कुठे आहोत वसू आणि केवढ? आतमध्ये जा चल. आतमध्ये जा. अगो सांग तब्येत थोडीशी डाऊन आहे. हे बघा पोपट आहे तिथं. हे सगळे पोपट बसले. बघा किती छान छान पोपट आहेत. जा ना चल. जा जा जा. इथं थांब, इथं थांबते जा. ताई तुझा आवाज खूप गोड आहे ग. ताई तू शाकाहारी आहेस का? नाही दादा मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे मी. जा जा बरी. परत माका परत रिटर्न खाली येऊ
मंडळी कमेंट करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा, लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. मग अशी बघा किती इकडे खूप पोपट आहेत, खूप म्हणजे खूप पोपट आहेत, मस्त वाटतं. जो वापस ना लौटे. बाय. माधुरी दीक्षित ही पण कोकणस्थ ब्राह्मण आहे. हा, कोकणस्थ ब्राह्मण आहे. मिट्टू मिट्टू मिट्टू. मंडळी कमेंट करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी कमेंट करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. बाय बाय मंडळी, कमेंट करत नाही आहे तुम्ही. मी आता लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच. उद्या आपण सकाळी 11:15 वाजता भेटू. ज्यांना लाईव्हला यायचं आहे त्यांनी प्लीज या. एकनाथ पाटील म्हणतात, तुझ्या पाठीमागेच आहे प्रीती मी. हो का दादा? एकनाथ दादा या या, आमच्या घरी या, चहा प्यायला या. पाठीमागे काय करताय? चहा प्यायला या. दत्तात्रय दादा म्हणते नमस्कार ताई. नमस्कार दत्तात्रय दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दत्तात्रय दादा स्वागत आहे तुमचं. हाय ग. दत्तात्रय दादा तुमचं झालं का जेवण वगैरे, चहा पाणी झाला का? प्लीज मंडळी डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला सर्वांनी टॅप करा. बाळासाहेब दादा म्हणते गाव कुठलं आहे? बाळासाहेब दादा मी कोकणातली आहे, तुम्ही कुठले आहात? प्लीज सर्वांनी डबल करा. दत्तात्रय दादा प्लीज डबल टॅप करा. एकनाथ दादा डबल. कमेंट फास्ट करा, कमेंट फास्ट करा, कमेंट फास्ट करा.
अंजिरी पाटील, खूप खूप स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला सर्वांचं. कुठून आहात नक्की सांगा. बाळासाहेब दादा, तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. कमेंट करते रहो, कमेंट करते रहो, कमेंट करते रहो. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. उद्या दुपारी 11:15 वाजता नक्की भेटू आपण. बाय बाय. बाय बाय, टेक केअर.